हा टोटल 10 पीसेसचा सेट आहे. 45 रुपयापासून इथे साडीची सुरुवात होत असते. अरे वा, तर हे पहा. स्वस्त आहे. मग हे घेऊन जाऊया आपण. 45 पासून साड्याची सुरुवात आहे. ब्रायडल साडी, नवरीची साडी. इकडे समोर दिसते पण आहे बघा, हे घातलेलं तेच ना. ती कॉटन साडीचं पूर्ण डिपार्टमेंट आहे. फक्त 130 रुपयापासून साडीची सुरुवात आहे. हो, हे सगळं काही तुम्हाला आमच्या इथे मिळेल होलसेलमध्ये, अजमेरा फॅशनमध्ये. आता आपण रघुकुल टेक्सटाईल मार्केटमध्ये पोहोचलो आहे. गेट नंबर 3 कडे आहे. आता आपल्याला तर अजमेरा फॅशनला जायचं आहे. पार्टी लिफ्ट नंबर 15. चला. काय नाही, बरोबर 11-10 वाजले आपल्याला. ही एंट्री आहे आपली लिफ्ट नंबर 15. चल एंट्री झालं की 20 रुपए की आती है, 20 रुपए की कॉपी है, हो जाता है उतने में बहुत है. 3rd फ्लोर. आणि जर तुम्ही प्लॅन करताय की लिफ्ट 3rd फ्लोर आहे ना, तुम्ही प्लॅन करता की मी चालत येईल, तर असं करू नका की 1 आणि 2च्या मध्ये पण खूप अंतर आहे. 3rd म्हणजे हा 6th फ्लोर समजा आहे ना काजल, कारण इकडे नंबर बघा केवढे आहेत. येस, हा आपला 3rd फ्लोर. 3rd फ्लोर आल्यानंतर आपल्याला या साईडला जायचं. चला, आला. नमस्ते. नमस्ते सर्वांना. आता आम्ही बघा इकडे आम्ही लिफ्ट नंबर 15 आमच्या इकडे समोरच आहे बघा. इकडे लिफ्ट नंबर 15 आणि आम्ही 3rd फ्लोअरवर आहे. आणि आम्ही आज व्हिजिट देतो अजमेरा फॅशन. आपण मुंबईमध्ये कसे खूप ठिकाणी आपण व्हिजिट दिली होती. आपण स्वस्तात कुठे मिळतं, कपडे कसे स्वस्तात घेऊ शकतो, आपल्याला होलसेल रेटमध्ये कोण देईल. तर आम्ही इकडे अजमेरा फॅशन सुरतमध्ये आलो आहे, व्हिजिट करतो आहे. तुम्हाला त्यांची पूर्ण जेवढा अजमेरा फॅशन जेवढा मोठा आहे सर्वात आधी ते दाखवूया. एंट्रीपासून एक्झिट सर्व दाखवूया तुम्हाला, ठीक आहे. आता आम्ही तिकडे चालत जातो बघा. हा लिफ्ट नंबर 15मधून उतरल्यानंतर आपण असं जाणार लेफ्टला. आणि हे सर्व बघा हे अजमेरा फॅशनचंच आहे ना काजल. चल आपण जाऊया या. आणि इकडे त्यांचं आलं ये. लिफ्टमधून असं आल्यानंतर इकडे मग त्यांची इकडे एंट्री करायची असते. आणि इकडून एंट्री केल्यानंतर बघा म्हणजे असं आलं आपण लेफ्टला जाणार. लेफ्टला जाऊन आपण सरळ रिसेप्शनला जाणार आहे. चला तिकडे रिसेप्शनला जाऊया आपण. रिसेप्शन 1, 2, 3. आता बाहेर रिसेप्शन लिहिलंच असेल बघा. इकडे बाजूला बिलिंग काउंटर पण आहे. हां, अकाउंट सेक्शन. आणि इकडे समोर बघा रिसेप्शन लिहिलेलं आहे. आपण तिकडे जाऊन सुरुवातीला थांबणार आहोत. जेव्हा तुम्ही याल इकडे व्हिजिट करायला, कोणीही याल तर 3rd फ्लोअरमध्ये आल्यानंतर इकडे रिसेप्शनमध्ये तुम्ही व्हिजिट म्हणजे रिसेप्शनमध्ये एंट्री करा आणि तिकडे तुम्ही वेटिंग करू शकता. आता आम्ही तिकडे वेटिंग करणार आहे. 5 मिनटात ते आपल्याला भेटतील. म्हणजे आपल्याला सर्व दुकान दाखवणार आहेत अजमेराचं. आता इकडे तुम्ही आपल्या चपला काढू शकता बघा. चपलासाठी पण सेक्शन वेगळं ठेवलेलं आहे बरोबर. आता आपण आतमध्ये जाऊया. आता आपण हे वेटिंगसाठी आपण इकडे आतमध्ये आलेलो आहे. इकडे त्यांचं सेंटरला काउंटर पण आहे. काय नाही समजलं तर आपण इकडे विचारू शकतो. आणि माणसं आपण आतमध्ये आल्यानंतर आपण असं इकडे वेट करू शकतो. आपण कुठे बसा जिकडे तुम्हाला बसायचं. अरे वा, आल्या पाणी. आता इथे माणसं बघा जेवढी बाहेरून येतात ना, जे कोणी इन्क्वायरीसाठी येतात किंवा शॉपिंगसाठी येतात किंवा कशासाठी रिलेटेड येतात ते इकडे असे बसतात. बसायला पण एकदम चांगली सोय केलेली आहे. बसतात आणि मग त्यांचं म्हणजे समोर जे बसलेले ते आपल्याला बोलवतात. आणि इकडे बाजूला त्यांचे अवॉर्ड्स पण लावलेले आहेत आणि खूप काही आहे. आणि टी व्हीवरती त्यांची ॲड पण चालू आहे. म्हणजे जिकडे आपण भेटायला आलो आहे ना त्यांची स्वतःची ॲड आहे.
म्हणजे इकडे तुम्हाला खूप काय बघायला मिळणार आहे. टोटल क्लोथ्स ऑप्शन, टोटल मेन्स, लेडीज तर ऑलमोस्ट सर्व, मेन्सपासून सर्व आपल्याला सर्व दिसणार आहे. आता काय काय ते आपण चेक करूया. आता काजल आणि मी जरा टूर घेतो इकडे काय काय बघूया. हां पाठी तुला काय इंटरेस्टिंग दिसते ते? धागे सगळे रंगीबेरंगी ऑब्विसली, कारण प्रत्येक कपड्याची सुरुवात एक धाग्यापासून होते ना. म्हणजे किती मस्त लावल्या ना, असं ते सेल्फी पॉईंट सारखं झालं ते है ना. आणि इथे सुद्धा त्यांचे काहीतरी अवॉर्ड्स आपण बघूया जरा काय लिहिले. म्हणजे आपण जिकडे व्हिजिट दिली आहे ते टॉप क्वालिटीचं काहीतरी आहे है ना. हे खूप आवडलं. आवडलं, घेऊन जाऊया. आता बघा इकडे आम्ही रेस्ट करतो आहे. 5 मिनिट झालेले आहेत आणि आम्ही काउंटरवर विचारल्याप्रमाणे आपण समजा आम्ही आलो आहे किंवा तुम्ही आला, कोणीही आला नाही इकडे, तर आपल्याला एक रिप्रेझेंटेटिव्ह अपॉइंट करतात. रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे समजा या शॉपमध्ये आपल्याला काय घ्यायचं असेल, काय इन्फॉर्मेशन असेल, कसं विकायचं, काय करायचं किंवा शॉप पूर्ण फिरवायचं, कुठे काय सेक्शन आहे तर ते आपल्याला सांगतील. आता आम्हाला सांगितलं गेलं की ते 2 मिनटात येतील. आता आपण वाट पाहूया आणि ते आल्यावर आपण पूर्ण हे शॉप बघूया. शॉप आणि ज्यांच्याकडे काय काय आहे विकण्यासारखं, म्हणजे तुम्ही कसं विकू शकता ते आपण सर्व पाहूया. ठीक आहे. आणि त्यांची ही एक प्रोसेस खूप चांगली आहे की प्रत्येक कस्टमरला एक रिप्रेझेंटेटिव्ह देतात, सो दॅट कस्टमरला एक्झॅक्ट कळतं प्रोडक्ट कुठे आहे, काय कसं आहे वगैरे. म्हणजे हे खूप चांगली गोष्ट आहे. समजा तुम्ही पण इकडे आलात ना की तुम्हाला पण असं इकडे वेटिंग करतात. जास्त वेटिंग नाही, एकदम मोजकंच मिनटं वेटिंग करवतील आणि तुम्हाला लगेच कोण ना कोण असं अपॉइंट करून देतील जे तुम्हाला हेल्प करू शकतात सर्व गोष्टीमध्ये इकडे. आता इथे बघा आपल्याला जे अपॉइंट केले ते समोरूनच येतात आहेत आणि त्यांचं नाव पण त्यांनी ऑलरेडी सांगून टाकले. ते आपले वैष्णवी मॅडम आहेत. ते आपल्याला आता सर्व काय दाखवतील, आपल्याला कुठे न्यायचं आहे, कसं काय, कुठे काय सेक्शन आहे ते सर्व दाखवतील. आणि ते हे वैष्णवी मॅडम. नमस्ते नमस्ते, स्वागत आहे तुमचं अजमेरा फॅशन. आता सुरुवातीला तुम्ही आम्हाला काय दाखवताय? सुरुवातीला अजमेरा फॅशनमध्ये आमच्याजवळ जेही व्हेरायटीज असतात, जसे की तुम्ही रिसेप्शन एरिया पाहिलं होतं ना, त्याच्या हिशोबाने जेही मला असं माहिती पडलं की तुम्हाला व्ह्युअर्सला दाखवायचं आहे राईट. तर तुम्ही आणि तुमच्या व्ह्युअर्सला जेवढेही तुमच्या मनात प्रश्न असतील तर मी आज प्रयत्न करेल की ते सगळे क्लिअर करेल. ओके. तर चला आपण काउंटर एरियामध्ये जाऊ, जिथे आम्ही साड्या, कुर्ती, जेही व्हेरायटी आमच्याजवळ आहे ते ठेवलेलं आहे. तर चालेल, चला. चला. म्हणजे आपल्याला बरं आहे ना, आपल्याला स्वतः दाखवतात आहेत काय काय आहे ते. आता हे आपण कोणत्या सेक्शनमध्ये आलो? हे जे सेक्शन आहे ना आपलं, तर हे सेक्शन आहे आपल्या महाराष्ट्रात जी सगळ्यात जास्त साडी चालते, नऊवारी, पैठणी, काठपदर, खण, त्या साडीचं काउंटर आहे. चला मी एक नऊवारीची व्हेरायटी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. चालेल. या म्हणजे अशा साड्या ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले खूप चालतात है ना. जसं की ही साडी आपली नऊवारी साडी आहे. हे पूर्ण नऊवारी साडीचा पूर्ण सेट आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स जे आहेत ना ते मिळत असतात. तर एक साडी आपण ओपन करूया. तर मी ही आता आपण जर नऊवारी साडी घेतली ना तर हा पुरा सेट घ्यायचा होलसेलमध्ये मॅम, सिंगल पीस होलसेल नाही. मध्ये. आणि या सेटमध्ये किती आहेत आपले? याच्यामध्ये तुम्हाला 5. टोटल 5 पीसेसच्या सेट आहे. 5 पीस आहेत ना. ही पहा, पूर्ण नऊवारी 9 मीटरची साडी आहे, कॉटनचा कपडा. ओके, मऊ एकदम प्युअर आहे. आणि त्याच हिशोबाने खणची साडी ही असते ना, ती साडी ही आमच्याजवळ आहे. छान आहे, कलर पण एकदम कलर ब्राईट ब्राईट आहे, है ना. आजी घालतात ना साड्या हो तशा तसे ना. आहेत. आणि थोडं कसं नवीन वाटतोय एकदम. फ्रेश त्याच हिशोबाने हां. आणि यामध्ये वेगवेगळे कलर्स ही अवेलेबल असतात, जे खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आवड केली जाते त्या कलरची. कलर छान आहे. जसं की आता ही खणची साडी एकदम ट्रेडिशनल साडी आहे. जेवढी जुनी नऊवारी आहे ना तेवढीच जुनी ही खणची साडी आहे. आणि ट्रेंडी आता सध्या. हो, ही खणची साडी आता खणची ट्रेंडमध्ये साडी. आहे. ही पहा, प्युअर खणची साडी. आणि मॅम ही ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे ना एक रिटेलरला फायदा असा आहे की मार्जिन ॲड करू शकतात. कपड्याची पोत ही चांगली आहे आणि हा बारीक विविंगने कपडा बनवला जातो. तर पूर्ण प्युअर खणची मस्त साडी एकदम छान आहे. आणि यामध्ये ना 2 शेड दिसत असेल, एक बाजूने हो, जांभळी बरोबर. कलर आणि एक बाजूने हो. एक निळासा कलर. कारण की यामध्ये ना 2 वेगवेगळ्या थ्रेडचं काम आहे, एक निळा आणि एक जांभळी. त्यामध्ये ही साडी ना एकदा जांभळी दिसते, एकदा निळी दिसते. हो बघा. त्याच हिशोबाने याचे जे दुसरे कलरही आहेत ना त्यामध्ये ही सेम. हे पहा, जसे की यामध्ये काळा आणि जो गुलाबी कलर असतो ना त्याचं फ्युजन आहे. तर याच्यामध्ये ही 2 कलरचं सेट तुम्हाला फ्युजन दिसेल. आपण ओपन करू तर ही पहा, याच्यातही तुम्हाला 2 कलरचं फ्युजन दिसेल राईट. काळा
एक काळपटचा कलर आणि एक आपला जांभळी कलर. Yes. तर अशा प्रकारे खणची साडी ना 2 शेड देत असते. त्याच्यासाठी याची खासियत जी आहे ना सगळ्यात जास्त कस्टमर याची डिमांड करत आहे. तर एकदम छान होती ही साडी. आता आपण पाहणार आहोत जी काठपदरची साडी जी असते किंवा कॉटनच्या साड्या. इथे मी दाखवू इच्छित आहे. सो ही साडी पहा. ही पूर्ण काठपदरची साडीचा बंच आहे. हा पूर्ण बंच तुम्हाला मिळतोय. हां हा पहा ना. हा पूर्ण साडीचा बंच आहे. त्याच हिशोबाने जसं की या पण नऊवारी आहे. नाही ही हा, 6 वाली सहावारी. साडी. ही पहा. हम्म. ही साडी पहा. तर Material याची कोणतं हा तुम्हाला कॉटन जो असतं ना रेपियर कॉटन म्हणतात त्याला. हे त्याचे सेक्शन आहे. इथे रेपियर कॉटनच्या साड्या मिळतील. तर हा एक सेट होता आपण पाहिला. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं काउंटर. आता महाराष्ट्राच्या स्पेशल साड्या आपण पाहिल्या ज्यामध्ये रेपियर कॉटन होतं. तर आता पुढे मॅम कॉटनचं साडीचं डिपार्टमेंट येणार आहे. ती कॉटन साडीचं पूर्ण डिपार्टमेंट आहे. फक्त 130 रुपयापासून साडीची सुरुवात आहे. हे पहा पूर्ण सुती कॉटनचं डिपार्टमेंट आहे. आणि प्युअर कॉटन मॅम असं आहे ना जसं की तुम्ही आता जी साडी घातली आहे ना हा. आता आपल्या मॅमने जी साडी घातली ना ही कॉटनचा एक प्रकार आहे. कॉटनमध्ये पीसी कॉटन जे असतं ना मॅमने जी साडी घातली ही पीसी कॉटनची साडी आहे राईट. तर अशाच प्रकारे हाही एक कॉटनचा प्रकार आहे. कॉटनमध्ये खूप सगळे पीसी कॉटन, कोटा कॉटन, मलाई, चेक्स, मुंगा असे कॉटनचे प्रकार असतात. ते सगळे इथे आहेत. आणि सर ॲट द मोमेंट आता इथे 10,000 पेक्षा जास्त कॅटलॉग आहेत. कारण की साडीची एक फोल्डिंग अशी आहे. ओके आता या सेटमध्ये किती आहेत बघा? या सेटमध्ये हे पहा हे 4 पीसेसचा सेट आहे. तुम्हाला इथे कळेल 4 टोटल पीस. 4 पीसेसचा सेट आहे. अशाच प्रकारे सेट वाईज चीजे वस्तू तुम्हाला मिळतील. चला जाऊया पुढे. आणि पुढचं ही काउंटर आपलं सिल्क होणार आहे. सिल्कमध्ये आपली जी नऊवारी असते, काठपदर असते, पैठणी असते आणि जी साडी सिल्क बेसवर असते ना हा. त्या साड्यांचं हे काउंटर तुम्हाला मिळत आहे. चला आपण एकाच साडी पाहूया. तर ही जी साडी आपण इथे पाहत आहोत ना ही मोठी काठची साडी आहे. हां. हे पहा काठपदरची जी साडी असते ना ही पूर्ण काठपदरची साडी आहे. एकदम सुंदर आहे. सुंदर आहे. आणि याचं जो विविंगचं काम आहे ना आय होप तुम्हाला दिसतंय कॅमेरामध्ये एकदम असं चमकतो. याचा जो विविंगचा धागा असतो ना तो चमकतो. चमकतोय. हो उन्हामध्ये आणि लाईटमध्ये म्हणजे हा नाईट फंक्शनसाठी ही आयडियल आहे. आणि जे लग्नाच्या सीझनमध्ये किंवा उपवासाच्या सीझनमध्ये येत असतात ना त्यावेळेला या साड्या एकदम जास्त चालतात. चला मी तुम्हाला अजून व्हेरायटी दाखवते. मी इथेही माझ्याजवळ अजून एक बंच आहे. तुम्हाला इथेही कॅटलॉग वाईज वस्तू मिळतील. तर हा एक कॅटलॉग आहे. सगळे कलर्स तुम्ही पहा. एक पेक्षा एक अप्रतिम असे क्वालिटीचे कलर्स आहे. आणि सगळे कलर ना कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसवर मिळत आहे. आणि हे पहा सेम वस्तू जी फोटोमध्ये दिसते ना ती सेम टू सेम वस्तू मिळेल. तर तुम्ही जर ऑनलाईनही परचेसिंग करतायत ना तर तुम्हाला जी वस्तू दाखवू तीच वस्तू तुम्हाला मिळेल. आमच्या इथे ऑनलाईन परचेसिंगची सुविधा आहे. जर कुणाला पर्सनली ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर करू शकतात किंवा इथे यायचं असेल ना अजमेरा फॅशन सुरत तरीही येऊ शकतात. चला ही साडी ओपन मॅम तुम्हाला कोणती आवडते यापैकी? कलर सगळे अप्रतिम आहे. एक साडी मी तुम्हाला प्रॉपर खोलून दाखवते. एक पेक्षा एक छान कलर आहेत. तर मॅमला हा कलर आवडला. पिवळी बॉर्डर आणि लाल कलरची साडी आणि त्यावर ना मोरची डिझाईन आहे. आता ज्या साडीवर मोरची डिझाईन असते ना तिला पैठणी अशी कन्सिडर केलं जातं. तर हा मोर आणि हत्ती दोघांचं असं छान चित्र यावर आहे म्हणजे विविंगचं काम. ते तुम्हाला आय होप तुम्हाला दिसेल. हा गोल्डन जरी हे पहा सर हा पूर्ण मोर आहे. दिसतोय आय होप दिसतोय. तर हा पूर्ण चमकत आहे ना ही जरी आहे ती जरी चमकत आहे. तर हा पूर्ण जरीचं काम आहे. ही पूर्ण साडी एकदम अप्रतिम अशी क्वालिटीची. याची ही काठ जी आहे ना हा जो याचा भाग आहे ना तो मोठ्या काठचा आहे. हा खाली मिरीला येतो. हा भाग मिरीला येतो. तर छान साडी आहे ना ही. त्याच हिशोबाने सेट वाईज आहे. इथे पण एक कॅटलॉग आहे. हॅवी कॅटलॉग हे पहा तुम्ही. एकदम अट्रॅक्टिव्ह साडी आहे. सगळे कलर्स तुम्ही पाहाल ना एक पेक्षा एक प्लस क्वालिटीचे कलर्स मिळतील.
लग्नाचं सीझन असो किंवा तुम्हाला सेलिंग पर्पजसाठी आहे ना, ही मार्जिनेबल वस्तू मिळेल. शेवटच्या पेजवर आपल्याला सगळे नंबर ऑफ कलर्स मिळतील. हे पहा 6 पीसेस. कापड पण मस्त आहे. आणि चुरण्यातली पण नाही ना. हो, चुरत नाही. नाही, चुरत नाही. ही ना धुतल्यानंतर ही याची जरी खराब होत नाही. हे पहा मी इथे चुरते ना या साडीला, हां. तरी पण याच्यामध्ये काहीच नाही झालं. आता समजा ह्याची जर आपल्याला प्राईस हवी असेल किंवा किती वेळा मिळतं, किती घ्यायचं, तर ते इन्फॉर्मेशन हवी असेल तर आमच्या बघणाऱ्यांना. सर, पहिली गोष्ट मी तुम्हाला एकाच व्हिडिओत सगळं काही दाखवू नाही शकत, म्हणून आयडिया देते. जसं तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये पाहतायत ना, किती सगळं कलेक्शन आहे, खूप सगळं आहे. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे की जर प्राईस जाणायची असेल, अजून कलेक्शन पाहायचं असेल, कारण की मी जस्ट आता तुम्हाला लुक देते, आयडिया देते कसं आहे. तर स्क्रीनवर नंबर असतात आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि पत्ता दोघं आहे. तिथे जाऊन कॉल करा किंवा व्हॉट्सॲपवर मेसेज करा. पुढची माहिती तुम्हाला तिथे दिली जाईल. ओके. हो, चला. आणि एवढं आम्ही सांगतो की बाहेरच्या पेक्षा तरी इकडे रेट खूप स्वस्त आहे. हो, बाहेरपेक्षा सर आमच्या इथे असं आहे की आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत आणि मॅन्युफॅक्चरिंग किंमत ना खूप कमी असते आणि आम्ही सरळ मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच एक रिटेलरला कपडा देतो. म्हणून तुम्हाला सोशल मीडियावर कोणताही असा मॅन्युफॅक्चर सापडणार नाही जो तुम्हाला या किमतीमध्ये कपडा देईल. आणि जर तुम्हाला मॅन्युफॅक्चर नाही समजलं असेल तर ते हे स्वतः सर्व बनवतात. हो. म्हणजे स्वतः जर माणूस बनवतो ना, आता समजा शेतकरी पण स्वतः जेव्हा बनवतो आणि त्यांच्या शेतकऱ्याकडून आपण काय घेतलं तर कसं स्वस्त मिळतं हो, आपल्याला, जे तसंच समजा इकडे पण कोणी तेच आहे. गहू आपल्या घरी गहूची शेती करत आहे किंवा कोणत्या तांदूळाची शेती करत आहे, कपासची शेती करत आहे, तर ते गहू जेव्हा ते घरी वापरतील किंवा त्यांच्या मित्र नातेवाईकांना देतील तर तेव्हा ते कितीला पडेल, आणि तेच गहू तुम्ही कोणत्या मार्केटमधून बाजारातून खरेदी कराल तर कितीला पडेल. बरोबर. तोच फरक आहे मॅन्युफॅक्चररचा आणि एक रिटेलर होलसेलरचा. आम्ही मॅन्युफॅक्चरिंग रेट तुम्हाला देतोय. तर चला जाऊया पुढे. आणि व्हरायटीज तर एवढ्या सगळ्या आहेत ना, एकपेक्षा एक बेस्ट क्वालिटीच्या वस्तू. तर आता आपण सिल्कच्या साड्या पाहिल्या, पैठणी पाहिली, काठपदरची पाहिली आणि आपण नऊवारी पाहिली आणि खणचीही पाहिली, जी खास आपल्या महाराष्ट्रामध्ये जात असते. आता आपण मॅम डेली वेअरच्या ज्या साड्या असतात ना, आपण डेली वापरण्यासाठी ज्या नरम साड्या घालत असतो त्या साड्या मी दाखवणार आहे. चला. तर इथे पाहाल काही लाईट परचेसिंग चालू आहे, कस्टमर खरेदी करत आहे. हे आमचे सेल्स गर्ल जे आहेत ना, कस्टमरला दाखवत आहेत. हे आमचे सेल्स गर्ल सगळ्यात जुने आणि हे आमचे सगळे कस्टमर आहेत. तर एक एक साडी जी आहे ना दाखवत आहेत, एक एक साडीविषयी नॉलेज देत आहेत. तर हे खूप महत्त्वाचं आहे. हे पहा, आता मॅम सगळं एक्सप्लेन करत आहात. तर सेम वे जेव्हाही तुम्ही इथे याल ना, तर तुमच्यासोबत आम्ही एक सेल्समॅन किंवा सेल्स गर्ल देऊ जे तुम्हाला गाईड करतील. आता इथे आपण डेली वेअरच्या साड्या, जसं आयरच्या साड्या ज्या म्हणतात ना, ह्याच्यासाठीच्या साड्या लागतात, या त्या साड्या मी दाखवत आहे. हा टोटल 10 पीसेसचा सेट आहे. 45 रुपयापासून इथे साडीची सुरुवात होत असते. अरे वा, तर हे पहा, स्वस्त आहे. मग हे घेऊन जाऊया आपण. 45 पासून साड्याची सुरुवात आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 पीसेसचा हा सेट आहे. 10चे 10 कलर वेगळे, 10चे 10 डिझाईन. त्याच्या हिशोबाने इथे पहा, इथे आता 1000 पेक्षा जास्त सॅम्पल पडलेले आहेत. खाली पाहाल तुम्ही, ते पूर्ण 1000 पेक्षा जास्त सॅम्पल आहेत आणि तुम्हाला सगळे कलर, डिझाईन, पॅटर्न सगळे वेगळे मिळतात. आणि समजा विकत घ्यायची असेल किंवा ऑर्डर करायची असेल तर आपल्याला पूर्ण हा बंडलाचा ऑर्डर करावा तुम्हाला लागेल. बंडल घ्यावा लागेल, पण एवढी गॅरंटी की सगळ्या साड्या वेगळ्या असतील, सगळे डिझाईन, सगळे कलर वेगळे असतील. आता आपण इथे पाहिलं, चला आपण जाऊया पुढे, कारण की इथे कस्टमर्स आहेत, परचेसिंग करतायत. आता आपण काय बघतो इकडे? आता मी बांधणीची साडी दाखवत आहे. प्युअर बांधणी साडी आहे, त्याच्यावर एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि पोत तुम्ही पाहाल ना, साडीची पूर्ण जॉर्जेटचा कपडा मिळतोय पूर्ण जॉर्जेट. खूप छान आहे, बॉर्डर सुद्धा छान आहे. आणि असेच तुम्ही ह्या बाजूला पाहिलं तर हे नुसतं बांधणीचं आम्ही सेक्शन बनवलंय. बांधणी, बाटिक, जे लेहेरिया असतात ना, त्याची डिझाईन इथे ठेवण्यात आलेली आहे. त्याच्या हिशोबाने हा कपडा तुम्ही इथे पहा. साडी दाखवते तुम्हाला, सॅम्पल हे कस्टमरसाठी इथे असं लावलेलं आहे. हे ओन्ली सॅम्पल आहे. तर ही पहा, डेली वेअरसाठी जर तुम्ही एखाद्या खेड्यागावात पण राहत असाल आणि घरी बसून विकण्यासाठी अशा साड्या पण ठेवाल ना, आरामाने विकल्या जातील आणि तुम्हाला छान असं तुम्हाला नफाही देते ही वस्तू. एकदम छान आहे. सॉफ्ट आहे मटेरियल. कपडा एकदम माणूस असं बघूनच घेऊन टाकेल. टच केलं की फील केलं की बघा, खूप छान आहे. हो, एकदम एकदम स्मूथ सॉफ्ट वाटतं. एकदम स्मूथ कपडा आहे. त्याच्या हिशोबाने ह्या साईडला ही तुम्ही पाहाल ना, ही फ्लावर प्रिंटेड साडी आहे आणि दानी, शिफॉन, रेनियल, वेटलेस, टर्बो. वेटलेस कपडा कसा असतो जो एका अंगुठीतून ही निघून जात असतो, तर हा तोच कपडा आहे.
हां एकदम हे तर एकदम नरम नरम आहे. एकदम मऊ साडी. मस्त मऊ एकदम. मेन म्हणजे काय की प्रोडक्ट नवीनच वाटतात आहे ते सर्व आणि नवीनच आहेत. हे सगळं आमच्या इथे ना एव्हरी वीक दर हप्त्याला आम्ही नवीन कलेक्शन अपडेट करतो. तर चला आता आपण जस्ट मी आयडिया देते मॅम तुम्हाला की कसं आहे आमच्या इथं. तुम्हाला ॲक्च्युअल सगळ्या व्हरायटी पाहिजे असते ना तर तुम्हाला कमीत कमी 4 तास घेऊन यावं लागेल तुमच्यासाठी. हो 4 ते 5 तास. व्हरायटीज आहेत खरंच. म्हणजे पुरा दिवस लागेल इथे. या बाजूला तुम्ही पाहाल ना तर मी तुम्हाला लाईट दाखवते. कस्टमरला आमचे सेल्समॅन दाखवत आहेत. मी रिक्वेस्ट करते सरांना की दाखवा प्लीज. तर ब्लाउज कॉन्सेप्ट रहेगा पूरा का पूरा, पूरा का पूरा विद कॉन्सेप्ट रहेगा. ये देखिए पूर्ण समजवत आहे. ये भी ब्लाउज रहेगा कॉन्सेप्ट 200 की रेंज में. ठीक है, डिजाइन काफ़ी मिल जाएंगे. डिज़ाइन इसमें 7 से 800 डिज़ाइन अवेलेबल है. एक बंच में 10 पीस का सेट रहेगा. ओके म्हणजे ते पूर्ण डिटेल पासून सर्व पूर्ण एक्सप्लेन लहान करतात. बारीक पासून कपडा कोणता आहे, कितीचा सेट आहे, कशा प्रकारची वस्तू आहे सगळं. आता आपण प्रिंटेड कॅटलॉग डिपार्टमेंट मध्ये आलेलो आहोत. हे विथ लेस बॉर्डर, हे विथ लेस बॉर्डरची वस्तू आहे. हे पण सुंदर आहे. ही पहा तुम्हाला डेली वेअरची साडी आहे. पूर्ण पॅकिंग केली कारण की आताच फॅक्टरीमधून निघून आलेली आहे ही साडी. आणि हा कपडा आहे ना शिफॉन कपडा आहे. शिफॉन शिफॉन. बेसची साडी आहे ही पूर्ण. तर खूप छान असे अट्रॅक्टिव्ह कलेक्शन मिळतंय तुम्हाला. आणि ही कॅटलॉग वाली वस्तू आहे. कॅटलॉग मध्ये मी अजून 2-3 वस्तू तुम्हाला दाखवली आहे. हा पहा बंच आहे पूर्ण. या बंच मध्ये किती आहेत आपल्याकडे आता सध्या? आता ह्या बंच मध्ये इथे लिहिलं असेल 8. याच्यामध्ये 8 पीसेसचा 8 सेट pieces. आहे. कॅटलॉगचं नाव आहे अप्सरा वॉल्यूम 6. आणि मॅम तुम्ही सर ह्याची साड्या तुम्ही वाव सगळे कलर्स तुम्ही एकपेक्षा एक पाहाल. सगळे बेस्ट असे कलर. एक पॅकेट पण समजा आपण घेतला ना एकाने घेतलं तरी तो वेगवेगळं वाटतंय. हा सगळे है एका बंडल मध्ये सगळे कलर वेगळे, सगळे डिझाईन वेगळे. आता समजा तुम्ही ही साडी विकली ह्या किमतीला तर पुढची साडी तुमच्या कस्टमरला दुसऱ्या किमतीला विकू शकतात. अशा प्रकारचा फायदा तुम्हाला मिळतो. चला आपण ही साडी पाहिली, पुढे जाऊया. तर मॅम आता जे आपण नेक्स्ट पाहणार आहोत ना हे आहे साडीचं काउंटर कॅटलॉग साडी, ज्यामध्ये ब्रासो, हेरिटेज, हॅवी बांधणी. हॅवी म्हणजे की हे पहा मी तुम्हाला याचे मोती दाखवते सगळ्यात आधी. आय होप तुम्हाला दिसत आहेत. हे पूर्ण साडीचे आउटर मोती आहेत. ओके, तर मोतीवाली साडी आहे. चला आपण ओपन करूया या साडीचा. एक पंधा पकडते मी. पूर्ण हॅवी साडी आहे. पूर्ण प्युअर बांधणीचा कपडा आहे. मग मग तुम्ही कपडा फील करा एकदा. बॉर्डर आणि असं पकडल्यावर वाटते की एकदम काहीतरी मटेरियल छान आहे एकदम. क्वालिटी. मुळे खूप वेगळा लुक आलाय त्याला एकदम. आणि ह्या बाजूला पाहाल तर इथे डिजिटल प्रिंटची जी साडी असते ना म्हणजे की तू वेगवेगळ्या कपड्यावर असते. तर हा तो कपडा त्याच हिशोबाने इथे मी तुम्हाला दाखवते. हा कॅटलॉग वेगळा, हा वेगळा, हा वेगळा. तर जेवढेही कॅटलॉग तुम्हाला इथे मिळत आहेत ना सगळेच इथे वेगळे आहेत. सगळ्यांचे कलर, डिझाईन, पॅटर्न्स जे आहेत ना वेगळे आहेत. आता ह्या बाजूला तुम्ही पाहाल ना तर ही वेगळी आहे, ही वेगळी आहे. चला आपण ही साडी पाहूया. बंच हॅवी आहे. आता हा ना टोटल पीस जो आहे ना याच्यात जास्त आहे या कॅटलॉगमध्ये. पाहूया. हा 12 पीसेसचा सेट आहे. या 12 साड्या. आणि सगळे पहा तुम्ही, सगळ्याची पॅटर्न वेगळी. कोणता फ्लावर आहे, कोणता न्यूमेरिकल आहे, कोणता अल्फाबेटिकल आहे. तर सगळ्यांची वेगळी आहे. ठीक आहे. प्रिंटिंग तुम्ही पाहाल ना बारीकीने तर कोणी कॉन्ट्रास्टमध्ये आहे, कोणी रनिंगमध्ये आहे, कोणाची चेक्स बॉर्डर आहे. तर अशी म्हणजे 12 वेगळ्याच्या वेगळ्या साड्या आहेत. समजा तुम्ही ही साडी एवढ्याला विकली, ही साडी एवढ्याला विकली तर हा तुमच्यासाठी फायदा आहे. इथे तुम्ही पाहाल तर बंचेस, सगळ्या प्रकारचे बंचेस. जसे ब्रासोची साडी झाली, ब्रासो ही आमच्या इथे मिळेल. ही पहा मी ब्रासो माझ्या नजरेसमोर आली आहे. हे पहा हे सगळा कॅटलॉग दाखवते. हा पहा पूर्ण हॅवी कॅटलॉग आहे. आणि तुम्ही तुमच्या कस्टमरला कॅटलॉग दाखवून ही वस्तू विकू शकता. तर चला आपण एक साडी ओपन करूया लाल कलरची. ही पहा, हा प्युअर ब्रासोचा कपडा आहे आणि त्याच्यामध्ये ना गोल्डन जरी आहे. म्हणजे ब्रासोच्या मध्ये ही जरी आहे. हा पहा तुम्हाला. मस्त आहे. आणि या ब्रासोची खासियत काय असते माहिती का मॅम? तसं तर कुणी करणार नाही पण एक फॅक्ट म्हणून सांगते की ब्रासोच्या कपड्याला जर आपण जाडलं ना थोडं
तर याची फक्त डिझाईन जळते, हा कपडा नाही जळत. अच्छा. साडीमध्ये फक्त ही वस्तू उरलेली राहते, म्हणजे जशीच्या जशी डिझाईन उरलेली राहते. हा जस्ट फॅक्ट होतं, बाकी कुणीतरी ही वस्तू करत नाही. तर याचं ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. विथ ब्लाऊज पीस, विदाऊट ब्लाऊज पीस दोघं व्हेरायटी मिळते. आणि सर्व रेट, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा किंवा व्हिजिट करा, सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल. ठीक. चला आपण जाऊया पुढे. आणि तुम्ही अजून एक सांगू शकता की तुम्ही रेट असे डिस्क्लोज का नाही करत आहेत? हो, आता मुख्य कारण असं आहे प्राईस न सांगण्याचं, की मी सुरुवाती प्राईस तुम्हाला सांगितली. कॉटनमध्ये 130 रुपये होती, डेलीवेअरमध्ये 45 रुपयापासून होती. सुरुवातीची तुम्हाला किंमत सांगितली की आयडिया येईल. आता मुख्य कारण असं आहे एक्झॅक्टली प्राईस न सांगण्याचं, की जर मी प्राईस सांगेल तर ती तुम्हाला मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम देईल. कारण की आमच्या इथे कमी किमतीच्या वस्तू आहेत. तर तुम्ही सेल कसं कराल? ते म्हणणार काय तिकडे किती कमी आहे आणि तुम्ही कसे जास्त लावताय. आता फॉर एन एक्झाम्पल तुम्ही मिनिमम साडी कितीला म्हणत होता तुम्ही? 45 रुपयापासून सुरुवात. समजा आपण 50 रुपये साडी पकडूया इकडे. आता समोरच्या घेणाऱ्याला, कस्टमरलाच माहिती पडलं की बाबा 50 रुपयाची साडी आहे आणि तुम्ही 200ला 150ला विकायला लागणार, तर ते म्हणणार तुम्ही 50 घेतले आणि एवढे महाग विकताय. म्हणून ती रेट म्हणून ते डिक्लेअर नाही करत आहे. तुम्ही स्वतः या, विकत घ्या आणि तुम्ही मग तुम्हाला जसं परवडते तसं तुम्ही विका तुमचं मार्जिन काढून. इकडे फक्त ते मार्जिन न माहिती पडलं, मार्जिन नाही सांगायचं आहे म्हणून ते रेट सांगत नाही. आणि तुम्हाला रेट्स पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. चला सर, आता पुढे अजून जाऊया. आता सर ह्या बाजूला ना काही लाईव्ह परचेसिंग चालू आहे. या बाजूला तर व्हिडिओ कॉलच्या थ्रू कस्टमर परचेसिंग करत आहेत. हे पाहिजे ते वरती कस्टमर आणि खाली प्रोडक्ट दाखवतात. ये देखिए, हे जे आहे ना मंडळी, हे सगळ्या साड्या आहेत, वर्कच्या साड्या. त्यामध्ये वेगळी लेस बॉर्डर, वेगळा कपडा, दाणी, शिफॉन, रेनियल, वेटलेस, टर्बो, विचित्रा सिल्क अशा वेगवेगळ्या प्रकारचा कपडा आहे. आणि ह्या कपड्याची साड्या ज्या आहेत ना आम्ही इथे ठेवलेला आहे. आणि तुम्ही परचेसिंग ना व्हिडिओ कॉलच्या थ्रू पण करू शकता. तेच आपला नंबर, व्हॉट्सअप नंबर, तोच व्हॉट्सअप नंबर आहे त्याच का? व्हॉट्सअप नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. व्हिडिओ कॉलच्या थ्रू हे आमचे जे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ना, व्हिडिओ कॉलिंग थ्रू तुम्ही चेक करू शकता. ओके. अरे वा. म्हणजे घरी बसल्या बसल्या होऊ शकतं सर्व काही. सगळं, कारण की आता दुनिया ऑनलाईन झालेली आहे, तर तुम्ही ही ऑनलाईन परचेसिंग करू शकता. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता आणि नंबर दोघं आहे. तर चला पुढे जाऊया. ते नसेल तर आपलं ट्रॅव्हलिंग पण वाचतं इकडे, है ना? आणि माझ्यामध्ये तर खरंच एकदा व्हिजिट द्या इथे शॉपमध्ये, खरंच खूप सुंदर आहे. कारण क्लोजचं कसं असतं, आपण जेव्हा पर्सनल टच देतो, आपण जेव्हा समोरून हात जेव्हा लावतो, आपण बघतो तर वेगळाच एक एक्सपिरियन्स असतो आपला बरोबर आहे. कपड्यांना घेऊन. म्हणून माझ्या मते या एकदा व्हिजिट करा नक्की. काय म्हणता? आम्ही तुम्हाला काल मोबाईलमध्येच म्हटलं, आम्ही पण इकडे गुजरातला झालेले, नवसारीला. भाव राहतो नवसारीला. तुम्ही विकत घेताय? हा? घ्या. कपडे घ्यायचे आहेत, भाचीचं लग्न आहे ना, तर ते चालले. काय तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये आलं कसं काय माहिती पडलं? काय आम्ही नेहमी रात दिवस बघत असतो मोबाईलवर. आणि तुम्हाला इथे आल्यावर कसं वाटलं? बरं वाटलं. बरं वाटलं. व्हेरायटीज कसं वाटलं? कारण माझी नात बोलली सुरतला आई येणार आहेत म्हणून. अच्छा, तुम्हाला आवडतंय कलेक्शन? हो. बघा आपले सबस्क्रायबर्स आहेत आणि तुम्ही इकडून घेता प्रोडक्ट, तुम्हाला आवडतं असं इकडून बघा. तुम्ही पण असं परचेस करू शकता, परचेस करून तुम्ही रिसेल करू शकता. प्रोडक्ट आणि एकदम तेही चांगले आहे. कधी व्हिडिओ पाहत होते आणि आज इथे आलेले आहेत आणि त्यांना आवडतंय कलेक्शन. तर माझी रिक्वेस्ट आहे इथे एकदा जरूर या. आणि ऑनलाईनही तुम्हाला सेम वस्तू मिळेल. आता आपण पुढे पाहूया काउंटर. तर पुढे जे मी दाखवत आहे ना, ही साडी आहे डिजिटल प्रिंटेड साडी. आता इलेक्शन जवळ येत आहे, ठीक आहे. इलेक्शन मध्ये सगळ्यात जास्त प्रिंटेड साड्या ज्या आहेत ना, तर ही मोदीजीची प्रिंटिंग आहे. आता ही मॅन्युफॅक्चरिंग आम्ही केली आहे सॅम्पल म्हणून. सॅम्पल हे सॅम्पल आहे. तुम्हाला आता वेगवेगळं तुम्ही दुसऱ्या कोणत्या पार्टीत आहेत, काँग्रेस किंवा बीजेपी किंवा आम आदमी पार्टी, कोणतीही पार्टी असो, तुम्हाला पर्टिक्युलर पार्टी नाही, कोणाचं लग्न आहे घरात आणि तुम्हाला सगळ्यांना सेम साड्या घालायच्या आहेत आणि तुम्हाला सेम साड्या प्रिंट करायच्या आहेत, तर तुम्ही अजमेरा फॅशनशी करू शकता. कारण की मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो, तर तुम्हाला जी वस्तू आवडेल तीही मॅन्युफॅक्चर आता बघा. बाकी साड्याचं मी काही एवढं डिस्क्रिप्शन दिलं नाही, पण जी अशी साडी असेल ना, मी तर तुम्हाला लिहून देतो. एकदा जर त्यांना माहिती पडलं की तुम्ही असे प्रिंट करताय, ते पॉलिटिकल पार्टी असो किंवा मी असो, मला पण कसं मम्मीच्या नावाचे असे, मम्मीच्या फोटोचे आणि काजलच्या फोटोचे असे प्रिंट हवे असतात.
तर मी तर लॉटमध्येच प्रिंट करणार. आणि जर तुम्ही हा बिझनेस करताय तर तुमच्याकडे कस्टमरना एक नाही 12, 20, 50 अशी ऑर्डर देणार आणि तुम्हाला. हे काहीतरी आरामाने युनिक देतात. आहे. आणि ही युनिक असेल. Unique आहे. ही एक्झाम्पल एक प्रिंटिंग होती. तुम्ही जगातली कोणतीही डिझाईन आणा, कोणतीही प्रिंटिंग आणा, ती आम्ही इथे करून देऊ तुम्हाला. आणि सर्व रेट जेवढे काय तुम्हाला ते स्वतः सांगतील ते कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही त्यांना कॉल करा. कॉल पण करा आणि व्हिजिट पण द्या त्यांना. हो, तुम्ही आता आपण- ऑनलाईनही देऊ शकता, तेही सोपं आहे. आणि पर्सनली इथे येऊ शकतात. आता आपण जिथे आलेलो आहोत हे ब्रायडल साडीचं काउंटर आहे. हे पहा, अरे वा, ते पूर्ण ब्रायडल साडी आहे. मी तुम्हाला दाखवते. पॅकेजला त्यांना तुम्हाला एक नंबर मिळाला. पॅकेजिंग आय होप तुम्हाला दिसते, कारण की हा कलर चमकत असेल. हो, राईट, गोल्डन कलर आहे आणि ते ना. हे पण दिसतंय ते असं कॅडबरी सारखं. ही साडी आहे ब्रायडल वा, साडी, वा, वा. नवरीची साडी. इकडे समोर दिसते पण आहे बघा, हे घातलेलं तेच ना. हो, जी वस्तू तुम्हाला दिसते. आता यामध्येही व्हेरायटीज आहेत, जसं की हा वेगळा ब्रायडल कलर जर वेगळा हवा असेल ना, ती व्हेरायटी. असा कलर पण आपण शोधत होतो बघ काजल आहे ना. जरा शाईन येत असेल कारण वरती लाईट्स आहेत ना, तर ते जरा शाईन मारत असेल. पण तुम्ही पाहू शकता असं एक वेगळं. खूप सुंदर आहे ना. आणि समजा हे घ्यायचं असेल आपल्याला तर हे कसं घ्यायचं, कितीवर घ्यायचं? हे पण आहे नाही सर, याची वेगवेगळी प्राइस आहे, वेगवेगळी रेंज आहे, क्वालिटी आहे. तर तुम्ही त्या क्वालिटी वाईज, जसं की याच्यामध्ये विथ दुपट्टा आहे. आता बघा इकडे एक सेट आणून ठेवलेला आहे. वा वा वा, बघूनच माणूस खुश होईल ना. आणि असे 1-2 सेट काय गिफ्ट केले की मग खुश, बॉक्स बघूनच खुश. बॉक्सच म्हणतात ना, जो दिखता है वही वही बिकता है. रॉयल आहे ही रॉयल रॉयल पॅकिंग वाटतं एकदम. बापरे, कुंदनचं काम, हे पूर्ण कुंदन आहे. हे ना खाटली वर्क आहे. ही काम हे ना सारीवर होतं हे वाटतंय. कुर्तीवर, साडीवर केलं जातं काम. आणि ओपन करूया तर हे पहा, पूर्ण रॉयल ऍक्च्युली वस्तू आहे. आणि साडी पूर्ण बारीकीने काम केलेलं आहे. फोटोमध्ये आय होप प्रॉपर नाही दिसत. हे पहा, फोटोमध्ये जस्ट गोल्डन कलर दिसतो, पण रिअलमध्ये तुम्ही इथे पहा, रिअलमध्ये डायमंड आहे, जर्कन आहे, कोडिंग आहे, बीट्स आहेत. आणि कपडा पहा, रेड कलरची ही साडी आहे, एकदम फाईन. आणि त्याच्या हिशोबाने अशी वेगवेगळ्या साड्या अजून एक दाखवते मी तुम्हाला. ही सायडर साडी आहे, ब्रायडलही म्हणू शकतो, सायडरही म्हणू शकतो. हॅवी. आता याचा मी फोटोही दाखवते. तुम्ही म्हणाल की मॅम फोटोपेक्षाही जास्त सुंदर साडी आहे. हा या साडीचा फोटो. ओके, ओके. हा साडीचा फोटो आणि ही साडी, दोघांमध्ये तुम्ही अंतर पहा. साडी जास्त सुंदर आहे फोटोपेक्षा. तर हे असतं, फोटो तुम्हाला जी वस्तू दिसेल ना तीच वस्तू मिळेल, इवन त्याच्यापेक्षाही जास्त बेटर क्वालिटीची मिळेल, ह्या वस्तूची गॅरंटी. चला मी ही साडी ओपन करून दाखवते. आणि हा सर्व सेक्शन त्याचंच आहे का सर्व? हा, ही पूर्ण साडी ब्रायडल साडीचं आहे. ही याची मी लेस बॉर्डर दाखवू इच्छित आहे. शेवटी तुम्ही पाहाल तर ही पूर्ण हॅवी लेस बॉर्डर आहे, भरभरून कलेक्शन आहे. हा, इथून तर तिथपर्यंत सर पूर्ण हे काउंटर आहे फक्त ब्रायडल साडीचं. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या इथे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला इथे मिळतील. इथे पण ना. हो, हे सगळं काही तुम्हाला आमच्या इथे मिळेल होलसेलमध्ये, अजमेरा फॅशनमध्ये. अरे वा, हो. प्रोडक्ट्स पण छान, क्वालिटी लगेच एकदम समजून येते आहे. एकदम कपडा पण छान आहे एकदम. तिथे पाठी तुम्ही बघितलात ना, सारी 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 जिकडे बघाल ते व्हरायटी ऑफ सारी, कॉटन पासून, सिल्क पासून, सिंथेटिक पासून, ब्रायडल पासून, सायडर पासून सर्व आहे यांच्याकडे. बऱ्याच प्रकारच्या साऊथ, नॉर्थ, प्रकारचे आहे. महाराष्ट्रीयन, नॉर्थ, साऊथ, कांचीवरम कोणतंही घ्या, पैठणी घ्या किंवा तुम्ही कोणतेही घ्या, पट्टू सारी घ्या, सर्व यांच्याकडे अवेलेबल आहे. वाईड व्हरायटीजमध्ये आहे, प्रॉपर कॉम्बिनेशन्स पण आहेत, प्रोडक्ट क्वालिटी पण छान आहे, सर्व्हिस पण छान आहे. ते तुम्हाला कुठेही डिलिव्हरी करायला तयार आहे. आणि काय म्हणू शकतो की हे अशी जागा आहे की आपण रिसेलिंगसाठी किंवा सेलिंगसाठी खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही हे प्रिफर करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटतो तेही सांगा. व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय हवं असेल. सकाळपासून संध्याकाळपर्यंत येऊन जाऊ शकतो. हो, 1 दिवस लागतो फक्त आपल्याला. बरोबर आहे. तर अजून काय वाटलं तुम्हाला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करू. अजून दाखवायला गेलो तर हा व्हिडिओ ना खूप मोठा होईल, खूप म्हणजे खूप मोठा होईल. तरी आम्ही जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलं तुम्ही. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही प्रत्यक्ष एकदा त्यांना व्हिजिट करा इकडे येऊन. तुम्ही स्वतः बघा इकडे त्यांच्याकडे कोणकोणते कलेक्शन्स आहेत, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की इकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत ते तुम्ही विकत घेऊन म्हणजे स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा स्वतःच्या यूजसाठी पण आपण वापरू शकतो, असे प्रोडक्ट्स आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो बिझनेस स्टार्ट करायचा हा राईट टाईम आहे. आणि आपल्याला प्रोडक्ट देणारे पण आपल्याला अवेलेबल आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो आहे, प्रोडक्ट्स कसे आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि असं सपोर्ट करत राहा. बाय बाय.